नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनल आज काय नवीनवर। तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज काय नवीनच्या आजच्या भागामध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार होती। म्हणजे अशी मित्रांनो बघा, MHT-CET परीक्षांचे हॉल तिकीट्स या तारखेला जाहीर होणार। त्याचबरोबर मित्रांनो, प्रवेशपत्रे कधी मिळणार असा विद्यार्थ्यांकडून वारंवार प्रश्न विचारला जात होता। आता MHT-CET परीक्षांची मित्रांनो तारखा जाहीर झालेल्या आहे, एक्झामची डेट क्लिअर झालेली आहे, वेळापत्रक सुद्धा जाहीर झाले आहे। पण विद्यार्थ्यांमध्ये मित्रांनो आता असा प्रश्न उत्पन्न झालेला आहे की आमचे हॉल तिकीट्स म्हणजे प्रवेशपत्र कधी येणार, ॲडमिट कार्ड कधी येणार असा प्रश्न विद्यार्थ्यांकडून वारंवार विचारला जात आहे। तर त्याविषयी आपण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळून जाईल की हॉल तिकीट तुमचे कधी येतील। म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या मनात कोणताही प्रश्न उरणार नाही। आणखी मित्रांनो, तुम्ही जर व्हिडिओ नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करा, कारण की तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही। आणि तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून जी बाजूला बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करून ऑलवरती नक्की क्लिक करा, म्हणजे जेणेकरून MHT-CET बाबत ज्या काही नवीन अपडेट येत असतील त्याची सर्वात अगोदर तुम्हाला माहिती या चॅनलवरती बघायला मिळतात। जसे की हॉल तिकीट कधी येतील, त्याचबरोबर मित्रांनो MHT-CET मध्ये काही चेंजेस झाले किंवा पोस्टपोन झाले संपूर्ण तुम्हाला माहिती मिळेल। म्हणून चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका। आणखी दुसरी सूचना तुम्हाला अशी मित्रांनो, जर MHT-CET परीक्षेची तुम्हाला तयारी करायची असेल, अभ्यासक्रम करायचा असेल तर तुमच्याकडून मी फ्रीमध्ये तो अभ्यासक्रम करून घेत आहे। जर तुम्हाला सुद्धा जॉईन व्हायचं असेल तर तुम्हाला कमेंट्समध्ये आज काय नवीन लिहून पाठवायचं आहे। जो विद्यार्थी आपल्याला आज काय नवीन लिहून पाठवेल त्या विद्यार्थ्याला आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून त्याच्याकडून कोणताही अभ्यासक्रम मिस व्हायला नको। म्हणून तुम्ही लवकरात लवकर आज काय नवीन लिहून पाठवा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही जॉईन होऊ शकता। आता बघा, आपण सविस्तर माहिती बघूयात की हॉल तिकीट कधी येतील आणि प्रवेशपत्र तुम्हाला कधी मिळणार आहे। आता डायरेक्ट आपण त्या ठिकाणी जाणार, जाऊन संपूर्ण माहिती पाहणार आहोत। तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता MHT-CET परीक्षा बघा मित्रांनो, MHT-CET 2020 परीक्षा केव्हा आहेत, प्रवेशपत्रे कधी दिले जाईल ते जाणून घ्या। तर संपूर्ण माहिती आपण बघूयात यामध्ये, जेणेकरून तुमच्या मनात कोणताही प्रश्न उरणार नाही। तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता MHT-CET 2020 महाराष्ट्र CET परीक्षेचे सुधारित वेळापत्रक प्रसिद्ध झाले आहे। त्यानंतर बघा, हे वेळापत्रक maharashtra.org या अधिकृत वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेले आहे। जर तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर तुम्ही तिथे जाऊन डाउनलोड करू शकता। उमेदवार अधिकृत वेबसाईटवर परीक्षेचे वेळापत्रक तपासू शकतात। त्यानंतर बघा, PCM ग्रुपच्या परीक्षा 12 ऑक्टोबर ते 20 ऑक्टोबर ह्या कालावधीत घेण्यात येणार आहेत। मित्रांनो, PCM ग्रुपच्या परीक्षा या 12 ऑक्टोबर ते 20 ऑक्टोबर या कालावधीत घेण्यात येणार आहे। तर PCB ग्रुपच्या परीक्षा 1 ऑक्टोबरपासून सुरू होतील। आता उमेदवार ह्या परीक्षेचे प्रवेशपत्र जाहीर होण्याच्या प्रतीक्षेत आहेत। तर म्हणजेच तुमचं हॉल तिकीट ॲडमिट कार्ड कधी येईल त्याच्या परीक्षेचे विद्यार्थी आहेत। त्यानंतर बघा, महाराष्ट्र CET परीक्षा म्हणजेच MHT-CET 2020 परीक्षेसाठी लवकरच प्रवेशपत्र जाहीर केले जाईल। तर यामध्ये बघा, मात्र प्रवेशपत्र जाहीर होण्याच्या तारखेसंदर्भात अद्याप कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही आहे, परंतु असे म्हटले जात आहे की लवकरच कॉमन एंट्रन्स टेस्टचे ॲडमिट कार्ड अधिकृत संकेतस्थळावर दिले जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे, म्हणजे ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला ॲडमिट कार्ड मिळणार आहे। त्यानंतर बघा, MHT-CET 2020 परीक्षा ही संगणक आधारित परीक्षा असल्याने ऑनलाईन होईल। या परीक्षेसाठी अधिकृत संकेतस्थळावर मॉक टेस्ट देखील अपलोड केले गेले आहेत, म्हणजे त्यासाठी तुमचं जो काही प्रॅक्टिस असेल तर त्यासाठी तुम्हाला मॉक टेस्ट अपलोड केले, तिथे जाऊन तुम्ही ते सोडू सुद्धा शकतात। त्यानंतर बघा, जेणेकरून परीक्षेपूर्वी उमेदवार परीक्षेचा सराव करू शकतील। या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना जागा वाटप व प्रवेश प्रक्रियेसाठी समुपदेशनासाठी बोलवण्यात येईल। महाराष्ट्र CET प्रवेश परीक्षा BTech BE अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी आहे। या माध्यमातून विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील 342 संस्थांमध्ये BTech किंवा BE अभ्यासक्रम प्रवेश मिळतो। तर अशा प्रकारे ही माहिती होती, तुम्हाला समजलं असेल संपूर्ण माहिती। तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुमच्याकडून कोणतेही अपडेट मिस होणार नाही। तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून ॲडमिट कार्ड जसे कोशिश होईल त्या दिवशी मी तुम्हाला व्हिडिओ सुद्धा देईल। म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्ही टेलिग्राममध्ये जॉईन झाला असाल तर कमेंट्समध्ये आज काय नवीन लिहून पाठवा। तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद।